नाही की आज प्रत्येक जण या राजकारणामध्ये व्यक्तिगत फायदा त्या ठिकाणी बघतो की आपण असं काहीतरी काम करावं की ज्याचा फायदा समाजाला होईल. माझी काही लढाई कोणाशी व्यक्तिगत नव्हती, वैचारिक होती. संदेश पारकर नावारूपाला आज आलो, पण ज्यावेळी मी सुरुवात केलेली त्यावेळी मला आई वडिलांनी फार मोठी साथ दिलेली होती. का तो काळ संघर्षाचा होता. नेत्यांनी कार्यकर्त्यांना कधी त्या ठिकाणी घडवलं नाही आणि एक सुशिक्षित एक तरुणांची फळी ही या जिल्ह्याचं नेतृत्व भविष्यामध्ये त्या ठिकाणी करेल. त्याच्यामध्ये विजन असेल, क्षमता असेल, ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा ही एक माफक अशा प्रकारची अपेक्षा एक माझा एक जिल्हावासीय म्हणून आहे. विकासाची ज्या स्वप्नांची जी पूर्तता आपल्याला जर करायची आहे तर काही निर्णय त्या ठिकाणी करावे लागतील. ते निर्णय कधी होतील, केव्हा होतील हा येणारा काळ ठरवेल. ते जे लोकांचं जे प्रेम मिळतं, जो लोकांचा विश्वास मिळतो आणि जो आशीर्वाद मिळतो, तीच तर खरी संदेश पारकरांची ऊर्जा आहे. नमस्कार. कोकसात लाईव्हमध्ये सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. उद्या 14 जुलै अर्थातच कणकवलीवासियांचे लाडके नगराध्यक्ष संदेशभाई पारकर यांचा वाढदिवस. संदेश पारकर यांचा वाढदिवस हा कणकवली शहरासाठी जणू उत्सवच असतो. कारण या दिवशी अगदी दिवसभर कणकवली शहरामध्ये विविध कार्यक्रमांची रेलचेल सुरू असते आणि हा सिलसिला वर्षानुवर्ष चालू आहे. याच अनुषंगाने आज आपण वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला बोलत आहोत संदेश पारकर यांच्याशी. संदेश भाई, कोकसात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आणि सर्वप्रथम वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आभारी. संदेश भाई, तब्बल 17 वर्षानंतर तुम्ही पुन्हा एकदा कणकवलीचे नगराध्यक्ष झालात आणि त्यानंतरचा हा पहिला वाढदिवस आहे. काय भावना आहेत? खरं तर एक उत्साहाचं एक वातावरण या निमित्तानं संपूर्ण कणकवली शहरामध्ये आहे आणि नगराध्यक्ष म्हणून 16-17 वर्षानंतरचा जो कमबॅक आहे, पुनरागमन आहे, याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक जोश आहे आणि हा वाढदिवस उत्साहात साजरा करावा, सेवाभावी कामातनं साजरा करावा, सामाजिक बांधिलकी, एक सामाजिक जाणीव आणि एक सामाजिक भान ठेवून काम करावं अशा प्रकारचा एक उद्देश आणि हा एक हेतू घेऊन माझ्या शहरातील सर्व तरुण कार्यकर्ते याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. खरं तर हे वाढदिवसाचं निमित्त आहे, औचित्य आहे आणि त्याचं योग साधून शहरामध्ये तशा प्रकारचं काम उभं करावं हा प्रयत्न गेले अनेक वर्ष या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून खरं तर ही निवडणूक, कालची जी नगरपंचायतची निवडणूक झाली, ही निवडणूक कार्यकर्त्यांना एक मॅसेज देऊन गेली, एक संदेश देऊन गेली की आपण जिंकू शकतो. हा एक आत्मविश्वास हा कार्यकर्त्यांमध्ये त्या निमित्तानं निर्माण झाला आणि पुन्हा एकदा आपल्या मनातलं नेतृत्व, आपल्या हक्काचा एक माणूस हा त्या ठिकाणी या नगरीचा नगराध्यक्ष झाला. याचा एक विशेष असा आनंद कणकवली शहरवासियांच्या बरोबर जिल्ह्यातल्या माझ्या सगळ्या सहकारी आहेत किंवा जिल्हावासियांना आणि सगळ्याच माझ्या नेत्यांना त्याचा एक वेगळा आनंद या निमित्तानं आहे. आणि म्हणून अनेक कार्यक्रम या शहरामध्ये 14 जुलैच्या निमित्तानं होत आहेत. रक्तदानासारखं शिबिर गेली अनेक वर्ष मी त्या ठिकाणी भरवतोय. अनेक वेगवेगळ्या विविध म्हणजे पाककला स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, पेंटिंगच्या स्पर्धा असेल, याच प्रकारच्या स्पर्धा आहेत. अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. त्याचबरोबर अनेक शहरातली जवळजवळ 14 भूमिपूजनं ही सुद्धा भूमिपूजनं त्या निमित्तानं होणार आहेत, जेणेकरून कणकवलीच्या विकासाला सुरुवात झाली भूमिपूजनाच्या माध्यमातून. लवकरच ही भूमिपूजन त्या ठिकाणी त्यांचं काम पूर्ण होऊन लोकार्पण होईल. त्यावेळीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा एक कणकवली शहरामध्ये येत्या 6 महिन्यामध्ये जे काही काम उभं राहिलेलं आहे ते काम जनतेच्या समोर त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून हा वाढदिवस हे एक निमित्त आहे, एक औचित्य आहे आणि समाजाची एक जबाबदारी स्वीकारून एक जाणीव आणि भान ठेवून त्या ठिकाणी आपण कार्यरत राहावं. कारण ज्या समाजात आपण जन्माला येतो त्या समाजाचा आपण काही ना काही देणं लागतो आणि या कर्तव्य भावनेतनं हा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होत असतो. भाई, जेव्हा वाढदिवसाचा मुद्दा येतो त्यावेळी साहजिकच एक लक्षवेधी बाब असते कणकवली शहरामध्ये. ते संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर. अगदी शेकडोंच्या संख्येने तुमचे कार्यकर्ते रक्तदान करत असतात, ज्याची नोंद अगदी राज्यस्तरावरती घेतली गेलेली आहे. एवढ्या मोठ्या संख्येने जे रक्तदान होतं, मोठ्या संख्येने कार्यकर्ते रक्तदान करण्यासाठी येत असतात, हे नेमकं कशामुळे साध्य होतं? खरं तर ही संकल्पना माझ्या मते एक 10-15 वर्षापूर्वीची आहे. 10-15 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं एक संकल्प केला
की संपूर्ण जिल्हाभरातनं आपण 500 बाटल्या ह्या त्या ठिकाणी रक्त गोळा करायचं, संकलन करायचं. आणि त्यावेळी ही बाब म्हणजे 15 वर्षापूर्वी अशा प्रकारचा संकल्प हा एक वेगळा होता. आज अनेक ठिकाणी प्रत्येक गावांमध्ये म्हणा किंवा अनेक संस्था हा आज रक्तदानाचा कार्यक्रम घेत असतात आणि त्यामुळे ती जी रक्ताची गरज आहे ही गरज त्या ठिकाणी या सगळ्या माध्यमातून पूर्ण होते. पण त्या काळामध्ये हा विषय म्हणजे रक्तदानासारखा एक मोठा विषय आणि तो सुद्धा 500 बाटले किंवा 1000 बाटल्याचा संकल्प असं घेऊन त्या ठिकाणी आम्ही एक टार्गेट घेऊन काम करत होतो. आणि मला वाटतं त्यावेळी ह्या संकलनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळ्या मेडिकलचे डॉक्टर यायचे किंवा ती यंत्रणा यायची, त्याचबरोबर गोव्यातली यायची, कोल्हापुरातली यायची आणि अशा 3 राज्यांना म्हणजे गोवा राज्याला आणि महाराष्ट्रातल्या कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला रक्त पुरवण्याचं काम माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी करत. खरं तर हा उपक्रम आम्ही ज्या दिवशी आम्ही हा आयोजित केला होता त्याच दिवशी माझ्या मित्राचं निधन झालं, ते कैलासवासी सुबोध टिकले. आणि मग त्या सुबोध टिकलेंच्या नावाने त्याच दिवशी म्हणजे शो मस्ट गो ऑन आम्ही सुबोध टिकलेंचं निधन जरी दवाखान्यात झालेलं होतं तरी सुद्धा तो कार्यक्रम आम्ही त्यांच्या स्मृतीसाठी त्या ठिकाणी अर्पण केला. आणि त्या दिवशी जे रक्तदान आहे त्यावेळी जवळजवळ 500 बाटल्यापेक्षा अधिकचं रक्त त्या ठिकाणी गोळा झालेलं होतं. आणि म्हणून त्या दिवसापासून कैलासवासी सुबोध टिकलेंच्या नावाने हे आम्ही रक्तदान शिबिर त्या ठिकाणी घेतोय आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. उद्याही त्याच प्रमाणात लोक येतील, रक्तदान त्या ठिकाणी करून जातील. कारण रक्तदान हे फार मोठं महान कार्य आहे. कारण एका जीवाला वाचवण्याचं काम या रक्तदानाच्या माध्यमातून होतं आणि रक्त याची म्हणजे मानवी शरीराशिवाय निर्मिती होत नाही. बरोबर. आणि त्यामुळे त्याला दुसरा पर्याय नाही. रक्ताला रक्तच हा पर्याय असल्यामुळे शेवटी कुठेतरी दिल्याशिवाय, रक्तदान केल्याशिवाय त्या जे रुग्ण आहेत किंवा जे आजारी पेशंट आहेत यांना जर त्याच्यावर किंवा ज्यावेळी एखाद्या व्यक्तीवर सर्जरी होते, ऑपरेशन्स होतात, त्यावेळी त्याला रक्ताची गरज त्या ठिकाणी भासते. आणि म्हणून हे फार मोठं कार्य आहे जे रक्तदानाचं कार्य गेली अनेक वर्ष सातत्यानं या वाढदिवसाच्या निमित्तानं होतोय. आणि म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण एक वेगळं स्वप्न घेऊन आपण त्या ठिकाणी काम करताय. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो एक सामाजिक बांधिलकी ही या निमित्तानं स्वीकारलेली आणि हा रक्तदानाच्या शिबिराचा कार्यक्रम सातत्यानं त्या ठिकाणी चालू राहील. एक वेळ वाढदिवस थांबेल पण रक्तदानाचं शिबिर मात्र कायमस्वरूपी राहील. जसं मगाशी मी सुरुवात केली होती की संदेश पारकरांचा वाढदिवस हा कणकवली शहरासाठी एक मोठा उत्सव असतो. कारण त्या दिवशी दिवसभर अगदी विविध सामाजिक कार्यक्रमांची रेलचल सुरू असते. भाई, हाच प्रश्न मला विचारायचा आहे. गेली 20 ते 25 वर्ष कणकवली शहरवासीय तुमचा वाढदिवस अगदी उत्साहाने साजरा करतायत. दिवसभरामध्ये विविध सामाजिक कार्यक्रम, मग ते शालेय विद्यार्थ्यांना मदत असेल, गोरगरीब गरजूंना मदत असेल, हे कार्यक्रम वर्षानुवर्ष सुरू आहे. त्याची नेमकी सुरुवात कशी झाली आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा सहभाग कसा आहे? खरं तर संदेश पारकर हे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे ज्यावेळी या सगळ्या म्हणजे मी सातत्यानं सांगतो की मला कोणताही राजकीय वारसा नव्हता, की माझे आजोबा काही राजकारणात नव्हते किंवा माझे वडील किंवा माझ्या कुटुंबातला कोणीही सदस्य राजकारणात नव्हता. मी कणकवली कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरी झालो, तिथं विद्यार्थी संघटना बांधली, तिथं 1 वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून कॉलेजचं काम केलं आणि नंतर कणकवलीची ग्रामपंचायतची निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यावेळी मी पहिला कणकवली शहराचा सरपंच झालो. जवळजवळ 10 वर्ष सरपंच होतो या नगरीचा, कणकवली शहराचा. आणि मग त्याच्यानंतर कणकवलीचं ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं आणि त्या कणकवली नगरपंचायतीचा पहिला नगराध्यक्ष 2003 मी त्या ठिकाणी या कणकवलीच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालो. जवळजवळ 2003 ते 2008 इथपर्यंत मी कणकवलीचा नगराध्यक्ष होतो आणि जवळजवळ 15 वर्ष मी या शहरामध्ये त्या ठिकाणी त्या काळामध्ये काम करत होतो. मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मी त्या ठिकाणी सांगितलं कार्यकर्त्यांना किंवा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना की आपण असं काहीतरी काम करावं की ज्याचा फायदा समाजाला होईल. मग असं काहीतरी की नुसतं आपण जन्माला आलो असं नाही. बरं. तर त्या ठिकाणी असं त्याच्यातनं त्या वाढदिवसाचं औचित्य साधून, निमित्त साधून काहीतरी सेवाभावी काम शहरामध्ये तुम्ही करा, ज्याच्यातनं जनतेला तुमच्या कार्याची मदत त्या ठिकाणी होईल आणि एक कोणतरी सामान्यांचा आवाज म्हणून किंवा सामान्यांसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून अशी एक थीम घेऊन आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आणि अनेक मी माझ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या सगळ्या अनेक आंदोलनं केली, अनेक विविध प्रश्नांवर भांडलो, न्याय मागितला. एक तर सासोलीमध्ये जाऊन मी त्या ठिकाणी आंदोलन केलं, बरोबर, याच्या सामायिक जमिनीच्या विरोधामध्ये.
किंवा परप्रांतीय आज जमिनी घेत आहेत त्याच्या विरोधामध्ये मी केलं. एवढंच काय, आज मोपा विमानतळ आहे गोव्यामधलं, या विमानतळाला त्यावेळी ते व्हावं म्हणून जवळ हजारो लोक घेऊन मी बांद्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्याची केस पण माझ्यावर दाखल होती. अगदी म्हणजे असे अनेक विषय आहेत की म्हणजे औष्णिक प्रकल्प असेल इथं पहिल्यांदा होणारा, त्या औष्णिक प्रकल्पाचं विरोधातलं नेतृत्व केलं. काल सुद्धा आम्ही कणकोलीमध्ये स्टॉल हे आपलं हायवे टोल नाका हा सिंधुदुर्ग मुक्त व्हावा याच्यासाठी सुद्धा आंदोलन केलं. तिथं आपली भूमिका मांडली. अनेक प्रश्न आहेत या जिल्ह्यातले, या शहरातले, ज्या प्रश्न त्या ठिकाणी घेऊन ते धसास लावण्याचं काम आणि त्या ठिकाणी प्रशासनाला हे निर्णय योग्य आहेत असं त्या ठिकाणी समजून देऊ त्याच्यावर निर्णय घेतलेले आहेत. आणि त्यामुळे कणकोलीकरांचं जे नातं आहे, संदेश पारकर आणि कणकोली किंवा संदेश पारकर आणि सिंधुदुर्ग जिल्हा, की अनेक प्रश्नांमध्ये मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मच्छीमारांचे असतील, व्यापाऱ्यांचे असतील, जनतेचे असतील, कर्मचाऱ्यांचे असतील, हे सगळे प्रश्न हातामध्ये घेऊन ते धसास लावण्याचं काम त्या लोकांना त्या ठिकाणी एक भलं मोठं त्यांना नेतृत्व त्यांच्या मागे उभं करू. कारण अनेक सत्तांतर झाली या सगळ्या माझ्या 35, तुम्ही 25 वर्ष म्हटलं, मी जवळजवळ 35-36 वर्ष आता समाजकारणात आणि राजकारणात आहे. आणि म्हणून याच्यामध्ये मी अनेक सत्तांतर बघितलेली आहेत. अनेक पक्ष त्याच्यामध्ये ते नेते पाहिलेले आहेत. काँग्रेसचे नेते पाहिलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते पाहिलेले आहेत, शिवसेनेचे नेते पाहिलेले आहेत, आजची परिस्थिती पाहिलेली आहे. आणि या सगळ्या राजकीय घटनांचा मी त्या ठिकाणी एक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी एक साक्षीदार आहे. आणि त्यामुळे अनेक सत्ता आल्याच्या नंतर सुद्धा आजही सगळ्यांशी आमची लढाई ह्या ज्या होत्या त्या वैचारिक होत्या. आम्ही जी काही आंदोलकांची भूमिका घेतली किंवा आपलं एक स्पष्ट मत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडलं किंवा एक आपण भूमिका घेतली ती जनतेच्या बाबतीतली होती. आम्ही एखाद्या वैचारिक लढाई त्या ठिकाणी होती, आमची कुठलीही व्यक्तिगत लढाई नव्हती. आणि आजही जिल्ह्याचा विकास व्हावा, या कणकोलीचा विकास व्हावा आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी त्यांचे न्याय हक्क मिळावेत, त्यांच्यावर अन्याय त्या ठिकाणी होऊ नये आणि या सिंधुदुर्गाचा सर्वांगीण दृष्ट्या विकास व्हावा ही भूमिका घेऊन लढणारे आम्ही त्या ठिकाणी आहोत. आणि त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्टपणानं मांडणं, जनतेचं जे मनातल्या ज्या वेदना आहेत, जो आवाज आहे तो लोकांपर्यंत मांडण्याचं काम या निमित्तानं मी गेली अनेक वर्ष करतो. खरं तर दर वाढदिवसाला अशा अनेक मुलाखती होतात, त्याच्यातनं मी प्रकट होत असतो. आपणही अनेक प्रश्न विचारून त्याच्यामधनं मला अजून त्यामध्ये विचारत असतात. पण मी तुम्हाला सांगतो की एक संदेश पारकर एक वेगळं रसायन आहे आणि त्याच्यामध्ये लोकांसाठी त्या ठिकाणी काहीतरी करावं किंवा आपण जे जन्माला आलो त्याच्यातनं काहीतरी त्याचा फायदा स्वतःला तर व्हायलाच पाहिजे, पण त्याबरोबर जनतेला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या व्यक्तिमत्वाचा फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन या जिल्ह्यामध्ये मी त्या ठिकाणी आणि शहरामध्ये कार्यरत आहे. भाई, गतवर्षी ज्यावेळी वाढदिवसाची तारीख अगदी जवळ येत होती आणि त्याच वेळेस तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. तुमचा वाढदिवस इकडे जवळ येत होता आणि त्याच कालावधीमध्ये तुमची आई आणि बाबांचं मागोमागच निधन झालं होतं. त्यावेळेच्या काय आठवणी आहेत? खरं तर मागच्या वर्षी 18 मेला माझ्या आईचं निधन झालं आणि 2 जुलैला माझ्या वडिलांचं निधन झालं. आणि तो खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबावर आघात होता. त्याला आता 1 वर्षभराचा काळ होऊन गेलाय आणि ह्या सगळ्या जे काय चांगले दिवस आमच्याकरता आलेले आहेत किंवा जनतेने आम्हाला जे स्वीकारलेलं आहे तो आई वडिलांचा सुद्धा आशीर्वाद नक्कीच या स्वयंभू रवनाथाचा आणि भालचंद्र महाराजांच्या आणि साईबाबांचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद मला त्या ठिकाणी मिळाला. जनतेचा आशीर्वाद मिळाला. कार्यकर्त्यांची मेहनत ही फार चांगल्या पद्धतीने मिळाली आणि नेत्यांचं सुद्धा त्या ठिकाणी सगळेच नेते एकत्र झाले आणि संदेश पारकरांना ही एक नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. खरं तर आईवडिलांचं निधन झालं ही दुःखद गोष्ट आहे, पण शेवटी एक प्रत्येकाच्या आयुष्याचा एक काळ असतो आणि त्याच्यामुळे जरी किती जवळचा माणूस असला तरी ज्याचा या ह्याच्यामध्ये जन्म आहे त्याला मृत्यू आहे आणि त्यामुळे ते सत्य आहे. ते सत्य स्वीकारून त्या ठिकाणी आपण काम करतो. पण माझ्या जडणघडणीत ज्यावेळी मी संदेश पारकर नावारूपाला आज आलोय, पण ज्यावेळी मी सुरुवात केलेली त्यावेळी मला आई वडिलांनी फार मोठी साथ दिलेली होती. का
तो काळ संघर्षाचा होता. हो जर आपण राजकारणामध्ये एक भूमिका घेऊन बाहेर पडलो तर परत रात्री घरी येऊ की नाही हे सांगता येणं शक्य नव्हतं. आजची परिस्थिती फार वेगळी आहे. त्यावेळी लोक विचारासाठी लढत, निष्ठेसाठी लढत आणि पक्षासाठी लढत, आणि त्यामुळे ती लढाई अतिशय कडवी असायची. आणि ती लढाई कडवी असल्यामुळे विरोधकांना किंवा सत्ताधाऱ्यांना किंवा जे कोण राजकारण करतात त्यांना ती सहन होणारी नव्हती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी काही घडत होतं. म्हणजे प्रत्येकजण आक्रमक व्हायचा आणि ते राजकारण अतिशय जीवापर्यंत यायचं. तरी सुद्धा त्या काळात पाठिंबा आई वडिलांनी मला त्या ठिकाणी दिला. म्हणजे संदेश करतोय हे योग्य आहे आणि त्याच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, ही भूमिका माझ्या आई वडिलांची होती. आणि म्हणूनच मी आज घडलो. त्यावेळी मला जर त्या ठिकाणी थांबवलं असतं, आपलं हे काम नाही किंवा तू ही जबाबदारी स्वीकारू नको, तर आज जे शहरामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये एक संदेश पारकर एक नाव घेतलं जातं एक राजकारणामध्ये, ते आज झालं नसतं. आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद, त्यांचा पाठिंबा सातत्यानं मिळाला. मी मगाशी म्हणालो कणकवलीवासीय सुद्धा तितकेच ताकदीनं माझ्या मागे उभे राहिले. कारण तुम्ही म्हणाल की 16-17 वर्षाच्या नंतर, म्हणजे 15 वर्ष मी होतोच, त्याला 15 वर्षापूर्वी होतो आणि मी 16 वर्षानंतर कमबॅक केला. त्यामुळे कणकवलीकरांचा विश्वास माझ्यावर होता. 100% संदेश पारकरांना एक सहानुभूती होती. संदेश पारकरांना एक संधी आपण दिली पाहिजे, हा विचार मनात ठेवून कणकवलीकरांनी जे निवडणुकीमध्ये षडयंत्र होतं, ते षडयंत्र नुसतीच निवडणूक नव्हती, षडयंत्र होतं, ते षडयंत्र भेदून म्हणजे सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी दहशत होती, पैशाचा प्रचंड वापर होता, सत्तेचा सगळा गैरवापर होता. असं असताना सुद्धा त्याच मुद्द्याकडे मला यायचं आहे. लोकांनी निवडून दिलं हे त्या ठिकाणी विशेष आहे. आणि म्हणून ते जे लोकांचं जे प्रेम मिळतं, जो लोकांचा विश्वास मिळतो आणि जो आशीर्वाद मिळतो, तीच तर खरी संदेश पारकरांची ऊर्जा आहे. अत्यंत दुःखद प्रसंगावर मात करून तुम्ही कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये उतरला होता. कणकवली नगरपंचायत निवडणूक अत्यंत अटीतटीची होती. तुमच्यासमोर बलाढ्य भाजपचं आव्हान होतं, कारण त्या भाजपचं नेतृत्व दस्तूरखुद्द नारायण राणे, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे करतायत. अशा वेळी त्या निवडणुकीला सामोरे जाताना तुमची मनस्थिती किंवा तुमची तयारी नेमकी काय होती? खरं तर मी एका विचारानं प्रेरित होतो की हीच संधी आहे. त्यावेळची जी राजकीय परिस्थिती होती याच्यामध्ये हीच संधी आहे. जो संदेश पारकरांवर मी विधानसभेला पराभूत झालो होतो, 51,000 मतं मला या मतदारसंघातनं मिळाली आणि मी पराभूत झालो होतो. आणि परत मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अवघ्या 36 मताने त्या ठिकाणी पराभूत झालो होतो. आणि हा जे पराभवाचं जे एक शिक्का माझ्यावर बसलेला होता, संदेश पारकर हे पराभूत नेतृत्व आहे. आणि मला त्यावेळी जाणवत होतं की मी आज ह्या परिस्थितीमध्ये जनतेला, माझ्या शहरातल्या जनतेला कन्व्हिन्स करू शकतो, ही जनता माझ्यावर विश्वास ठेवेल. आणि मला या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध जी काय त्यांची 8 वर्ष राजवट राहिली त्याच्या विरोधामध्ये जनतेमध्ये एक संताप होता, एक विरोध होता लोकांच्या मध्ये की त्यांना परिवर्तन हवं होतं, बदल हवा होता. आणि म्हणून मी तो प्रयत्न केला की मला म्हणजे ती निवडणूक जिंकणं सोडून द्या, जिंकणं फार लांब होतं, पण नुसतं त्या निवडणुकीमध्ये उभं राहणं, त्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरणं आणि तिथं उभं राहणं आणि माझ्या सहकारी नगरसेवकांना सुद्धा अशा प्रकारचं पॅनल करणं, अवघ्या 12 दिवसामध्ये हा चमत्कार आम्ही त्या ठिकाणी घडवलेला आहे. नक्कीच. सत्ता आणली, बहुमत आणलं, मी नगराध्यक्ष निवडून आलो. ही ताकद म्हणजे जनतेमुळेच त्या ठिकाणी मिळाली. परमेश्वराचा आशीर्वाद होताच, स्वयंभू रवळनाथाजी बालचंद्र महाराज, साईनाथ महाराजांचा आशीर्वाद होताच, पण त्याचबरोबर कणकवली जनतेचा आशीर्वाद होता, कार्यकर्त्यांची फार मोठी मेहनत होती. आणि नेत्यांनी, सगळेच नेते एक संघपणे एका ठिकाणी त्या ठिकाणी एका विचाराने आले होते की ह्या सत्तेमधनं ह्या सगळ्या जे सत्ताधारी आहेत यांना सत्तेवरनं खाली उतरवायचं, हा एक निश्चय करून हे सगळे एकत्र झालेले होते. म्हणजे जे महाराष्ट्रात कधीच घडणार नाही ते कणकवलीमध्ये घडलेलं होतं. म्हणजे शहर विकास आघाडी म्हणून नक्कीच अनेक, म्हणजे शिवसेना होती, नव्यानं निर्माण झालेली शिवसेना होती, काँग्रेस होती, राष्ट्रवादी होती, वंचित बहुजन आघाडी होती, मनसे होती, सगळे पक्ष म्हणजे संदेश पारकर नगराध्यक्ष व्हावा ह्या एका विचारानं, एका ध्येयानं प्रेरित होऊन त्या ठिकाणी काम करत होते. त्यांचा कोणताही स्वार्थ नव्हता की सत्तेमध्ये बदल व्हावा, परिवर्तन व्हावं. आणि या शहराला जर सर्वांगीण शाश्वत विकास करायचा असेल तर संदेश पारकर शिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून संदेश पारकरला एक संधी आपण देऊया
अशा प्रकारचा निर्णय जनतेनं केला. आणि त्याचबरोबर जो काय सत्तेमधला जो असंतोष होता, जे मागचे जे सत्ताधारी होते त्यांनी जो केलेला कारभार होता, या कारभाराच्या विरोधात सुद्धा जनमत त्या निमित्तानं निर्माण झालं. आणि त्याचबरोबर सगळे नेते, सगळे पक्ष एकत्र झाल्यामुळे, एक संघपणे ही निवडणुकीला आम्ही सामोरं गेल्यामुळे त्या ठिकाणी मी नुसतीच निवडणूक जिंकली म्हणत नाही, करो या मरोची ही निवडणूक होती, एक आव्हान होतं. आणि या निवडणुकीमध्ये एक हिंमत, म्हणजे एक विश्वास लोकांमध्ये की आपण जिंकू शकतो जर आपण सगळे एकत्र झालो आणि त्या ठिकाणी मतांचं जर विभागणी झाली नाही आणि एक संघपणे आपण जर लढलो तर निवडणुकीमध्ये आपण विजयी होऊ शकतो. हा एक मॅसेज या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने गेला. खरं तर ही निवडणूक म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 243 ते 247 महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होत्या. पण लोकांना उत्सुकता कणकवली नगरपंचायतीचा निकाल काय होतो, कोण नगराध्यक्ष होतो ही होती. आणि म्हणून कणकवलीचा हा पॅटर्न महाराष्ट्रभर गेला. हो, अगदी खरं. आणि पूर्ण म्हणजे बाकीच्या निवडणुकीची चर्चाच नव्हती. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा कणकवली नगरपंचायतीचा निवडणुकीचा निकाल हे पुऱ्या महाराष्ट्रातल्या वृत्तपत्रांमध्ये, चॅनल्समध्ये, सगळीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कणकवलीच्या ही सगळी चर्चा जी होती ती कणकवली नगरपंचायतची होती. आणि म्हणून कणकवली पॅटर्न हा त्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रभर गेला. आणि म्हणून हे कणकवलीकर घडवू शकतात, एक वेगळंच काम कणकवलीकर उभं करू शकतात. म्हणजे कारण कणकवलीचं सातत्यानं असं काही एकतर्फी निर्णय राहिलेला नाही निवडणुकीच्या बाबतीमध्ये. त्यांना जेव्हा वाटलं की योग्य त्या ठिकाणी करावं त्यावेळी कणकवलीकरांनी आपली भूमिका, योग्य भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. आणि ते पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निकालानं दिसून आलं. खरं तर कणकवलीच्या मतदारांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एक सोनेरी इतिहास या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं घडवला. अगदी खरं आहे. भाई, निवडणूक आता होऊन गेली आहे. पुन्हा एकदा जवळपास 17 वर्षानंतर तुम्ही नगराध्यक्ष झाला आहात. नगराध्यक्ष झाला त्याला जवळपास आता 6 ते 7 महिन्याचा काळ होऊन गेला आहे. जवळपास 4.5 वर्ष अजून शिल्लक आहे. कणकवली शहराच्या विकासाच्या काय संकल्पना तुमच्या मनामध्ये आहे? खरं तर मी ज्यावेळी 21 डिसेंबरला नगरपंचायतीचा कारभार हातामध्ये घेतला त्यावेळी मी आधी माझ्या अधिकाराची जाणीव करून घेतली. नगराध्यक्ष म्हणून माझे काय अधिकार आहे, माझ्या नगरपंचायतीचं आर्थिक बजेट दरवर्षीचं काय आहे याची माहिती करून घेतली. प्रशासनातलं त्या ठिकाणी प्रशासनाची भूमिका समजून घेतली. आणि आपल्याला आता कोणत्या दिशेनं या शहराचा विकास करायचा आहे. कारण मी त्यावेळी सुद्धा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सांगत होतो की मूलभूत सुविधा ज्या आहेत तो नागरिकांचा हक्क आहे, तो तर त्यांना मिळतच असतो. म्हणजे रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य आणि शिक्षण असेल, या गोष्टी तर त्या ठिकाणी ह्या मूलभूत सुविधा या कोणीही त्या ठिकाणी नगराध्यक्ष असला काय कुणाची सत्ता असली की त्यांना द्यावंच लागतं. पण आपल्याला काही शाश्वत विकास त्या ठिकाणी करायचा आहे, ज्याच्यामध्ये एक 4-5 तरी जरी प्रमुख कामं या 5 वर्षामध्ये आम्ही जर त्या ठिकाणी मार्गी लावली तरी फार मोठं काम या शहरामध्ये उभं होऊ शकतं. खरं तर आम्ही एक कणकवली शहरामध्ये अद्ययावत अशा प्रकारचं एक व्यापारी संकुल व्हावं हा आमचा प्रयत्न आहे. आणि त्या ठिकाणी एक DP रोडवरचं एक आरक्षण आहे, ते पूर्ण आहे इमारत. त्याच्यामधल्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन जे काय आहे त्याच्यामध्ये ती इमारत ताब्यात घेतली जाईल. आणि तिथं जे भाजी मार्केट आहे ते मार्केट त्या ठिकाणी आरक्षित मार्केट त्या ठिकाणी विकसित केलं जाईल. दुसरी गोष्ट आहे की जे नाका चौकामध्ये जुनं भाजी मार्केट आहे त्या ठिकाणी सुद्धा फार मोठी जागा नगरपंचायतीची आहे. आज ती आम्ही निर्लेखीकरण सुरू केलेलं आहे. आणि तिथं शासनाची थोडी जागा आहे, काही आरक्षण आहे त्या ह्याच्यासाठी. ते सगळं घेऊन कसं एक सुंदर भाजी मार्केट, व्यापारी संकुल, फूल मार्केट असं त्या ठिकाणी कसं उभं करता येईल हा एक प्रयत्न त्याबरोबर आहे. दुसरी गोष्ट, कणकवली शहरामध्ये जवळजवळ 1.5 ते 2.25 किलोमीटरचा हायवे जातो, उड्डाणपूल जातं. त्या उड्डाणपूलची जागा आता कणकवली नगरपंचायतीच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. त्या जागेचा कसा उपयोग चांगला करता येईल, आज त्या ठिकाणी जी दुरावस्था आहे, जे शहराचं विद्रुपीकरण आहे, जे शहराचा जो एक बकालपणा आहे तो बाजूला करून एक स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली आणि एक चांगला कार्यक्रम त्या ह्याच्याखाली जवळजवळ 44 ब्रिज आहेत, 44 पिलर आहेत. आणि त्या 44 पिलरच्या खाली आम्ही एक सुंदर DPR डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि जवळजवळ माझ्या अंदाजाने जवळजवळ 40 ते 50 कोटी रुपये खर्च त्याच्यावर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. पैशाच्या निधीच्या उपलब्धतेनुसार त्या ठिकाणी काम सुरुवात होईल. आता उद्या 14 तारीखलाच त्याचं भूमिपूजन आम्ही करतोय.
एक काही निधी मंजूर झालेला आहे. नाका चौक ते DP रोड आणि नाका चौक ते वेलनेस सेंटर शिरसाट यांच्या बिल्डिंगपर्यंत अशा प्रकारचं पहिल्या टप्प्यामध्ये आपण काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. दुसरंही काम आम्ही सुरू करणार आहोत, जिथं ट्रॅक आहे, स्पोर्ट्स आहेत सगळे, ते त्या भागामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा काम चालू आहे. आणि एक सुंदर असा DPR या म्हणजे जी योग्य जागा आमच्या ताब्यात मिळाली त्याचा योग्य कसा उपयोग कणकवली शहरासाठी करता येईल आणि एक कणकवली शहर आदर्श शहर म्हणून कसं घडता येईल हा एक प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की अग्निशमन केंद्र या कणकवली शहरामधली जागा आता आमच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आमच्या आता म्हणजे संपादन आरक्षित जागा संपादन करून आम्ही ताब्यामध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे. तिथं सुद्धा एक अग्निशमन केंद्र आणि कर्मचारी वसाहत अशा पद्धतीचं एक त्या ठिकाणी संकुल उभं राहणार आहे. त्याचबरोबर क्रीडांगणासाठी जवळजवळ 248 ते 250 गुंठ पहिल्या फेजमध्ये आम्ही ती जागा संपादित करतो. त्याचे पैसे सुद्धा येऊन त्या ठिकाणी आलेत. लवकरच त्याची मोजणी होईल आणि त्या ठिकाणी क्रीडांगण त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर हा जो काय इथलं जे 27-28 क्रमांकचं जे आरक्षण आहे बालचंद्र महाराज टकले हॉटेलच्या बाजूला, तिथं आम्ही एक सुंदर जलतरण तलाव करतोय. तिथं थोडं गावठी बाजार कसा बसेल त्याचा एक प्रयोग करतोय. आणि त्या स्पोर्ट्स संकुलच्या निमित्तानं जे काही व्यवसाय उभे राहतात त्याचे सुद्धा कमर्शियल गाळे त्या ठिकाणी उभे करण्याचा संकल्प आहे. त्याचा सुद्धा DPR त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर म्हणजे येत्या 6 महिन्यात मी काय त्या ठिकाणी नियोजन केलं. म्हणजे तुम्ही म्हणाल की काय सांगतायत पारकर, जवळजवळ 120 कोटी रुपयाची नळ योजना म्हणजे 50 कोटीची नळ योजना, 35 कोटीची भुयारी गटार योजना आणि 35 कोटीची पावसाळी गटार पाण्याचा जो निचरा आहे म्हणजे रेन हार्वेस्टिंग अशा पद्धतीचं 120 कोटी रुपयाची हे त्या ठिकाणी योजनेच्यावर त्या ठिकाणी काम सुरू आहे. त्याचा DPR सुद्धा सुरू झालेला आहे. म्हणजे जी कामं आम्ही हातामध्ये आता त्या ठिकाणी घेत आहोत, क्रीडांगण असेल, एक आता सरकारकडे केंद्र सरकार, राज्य सरकार, DPTC, जिल्हा नियोजन, सगळे मंत्री, आमदार, खासदार, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, प्रशासन, त्या जिल्हा आपल्या याचं आमच्या नगरपंचायतीचं प्रशासन, CO आणि सगळे कर्मचारी, हे सगळे मिळून आम्ही जवळजवळ या शहरातल्या जनतेला जवळजवळ 200 कोटी रुपयाची निधीची मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही 25 कोटीचे रस्ते RCC कॉन्क्रीटचे हे रस्ते त्या ठिकाणी मागितलेले आहेत. एक 25 कोटीचं नाट्यगृह ज्याच्यासाठी 5 कोटी संपादनाला लागतील आणि 20 कोटी इमारतीला, अशा पद्धतीने ते पैसे मागितलेले. आणि त्याचबरोबर ST स्टँडच्या समोर आपल्याला एक सुंदर असं अद्ययावत प्रसाधनगृह त्या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये करायचे. 3 प्रसाधनगृह या शहरामध्ये होतील. एक तहसीलदार प्रांत ऑफिसच्या दरम्यान होईल, एक हॉटेल मंजुनाथ निखिल हॉटेलच्या दरम्यान होईल आणि एक ST स्टँडचं जे सह्याद्री हॉटेल आहे त्या दरम्यान होईल. म्हणजे अशा पद्धतीनं प्रसाधनगृह सुद्धा त्या ठिकाणी होणार. म्हणजे फार मोठं काम. आता श्री स्वयंभू नमो उद्यान आपण मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी सुरू केलं. त्याचं तिथे काम पूर्ण होईल, त्याचं लोकार्पण होईल. ही आता आम्ही जी काही 14 कामं आता जी भूमिपूजन आहे याच्यामधनं सुद्धा फार मोठं म्हणजे लाईटमध्ये MSCBच्या क्षेत्रामध्ये सुद्धा काम मोठं केलं आहे. हायमास्ट आता जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी हायमास्ट लागतील. अनेक ठिकाणी रस्त्यांवर ज्या लाईट्स हव्या आहेत त्या ठिकाणी त्या लाईट्स उभ्या राहतील. आणि फार मोठं काम त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर सौंदर्यीकरणामध्ये शहराचं ब्युटिफिकेशन आपण करतो. प्रत्येक जे 10 पॉईंट आहेत आपल्या शहरामध्ये, श्रीधर नाईकांपासून ह्या हायवे उड्डाण पुलाखाली आणि पुऱ्या शहरामध्ये आम्ही 10 पॉईंट आम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट केले. त्याच्यामध्ये लाईट्स असेल, संध्याकाळच्या वेळेमध्ये त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण दिसेल, काही फाउंटन असतील, काही जसं काही संविधानाची एक जागा, कारण जे प्रांत ऑफिस तहसीलदार कार्यालय तिथे आहे तिथं तो एक संविधान चौक त्या ठिकाणी करायचा आहे. अशा अनेक कल्पना घेऊन जो माझा पूर्वीचा बोटिंग प्रकल्प होता आपल्या श्रीधर नाईक उद्यानच्या बाजूला, त्याला पुनर्जीवित आता त्या ठिकाणी नव्या पद्धतीनं त्या ठिकाणी करतो. किंवा जे शहरामधले जे पूल आहेत, एक जो जानवलीच्या नदीवर झालेला पूल आहे, आपण डेगवेगर बागकडे एक पूल झालेला आहे, गंड नदी आणि जानवली नदी माझ्या हद्दीत येत नाही, नॅशनल हायवेच्या हद्दीत येत आहे, पण त्याला एक सुंदर असं गेट कणकवली शहराच्या सुरुवातीला दोन्ही बाजूने आणि त्या ब्रिजवर एक 6 फूट उंचीवर त्या ठिकाणी ग्रीनरी असणारं किंवा काही हेरिटेज वास्तूंचं किंवा कुणकेश्वरचं मंदिर असेल किंवा अंगणेवाडी असेल, अशा प्रकारचं एक पेंटिंग करून त्या ठिकाणी शहराचं सौंदर्य वाढवण्याच्या दृष्टीनं अशा पद्धतीचा एक प्लॅन आहे. कलरफुल कणकवली त्या ठिकाणी करावी. एका स्ट्रीटची पण म्हणजे एखादा 200 मीटरचा रस्ता
जो परदेशामध्ये जशा पद्धतीनं असतो तशा पद्धतीनं विकसित करायचा. हॅपी स्ट्रीट ही एक संकल्पना आहे. आणि वेगवेगळ्या संकल्पना घेऊन गेली 6 महिने मी त्या ठिकाणी काम हातामध्ये घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर नक्की मी तुम्हाला सांगतो, मी जरी ही सगळी कामं जरी 100 कामांच्या स्पीडने मी जरी कामाला लागलो तरी शहरामध्ये एक 5-10 प्रमुख कामं मी या शहरामध्ये त्या ठिकाणी उभी करणार आहे. आणि खरं तर हे 5 वर्षात झालं तरी फार मोठं काम त्या कणकवली शहरामध्ये उभं राहिलं असं त्या ठिकाणी कणकवलीच्या सगळ्या जनतेला वाटेल. जो आपण त्यांनी जो एक विश्वास दाखवला माझ्यावर, तो विश्वास सार्थ ठरवण्याचं काम किंवा त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा ज्यांची जी विकासाबाबतची स्वप्न आहेत ती स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. भाई, नगरपंचायत चालवायची असेल तर साहजिकच सत्ता हवी, सत्ताधारी पक्ष हवा. तुम्ही कणकवली नगरपंचायत निवडणूक जी लढवली होती ती कणकवली शहर विकास आघाडीतर्फे लढवली होती. त्या शहर विकास आघाडीमध्ये सर्वच पक्ष होते, अगदी सत्तेतील पक्ष होते, विरोधातील सुद्धा पक्ष होते. मात्र निवडणूक झाली, तुम्ही नगराध्यक्ष झाला, त्यानंतर सातत्याने तुमच्या सत्ताधारी पक्षांमध्ये तुमचा प्रवेश होणार आहे अशी चर्चा रंगायला लागल्या. त्या तेव्हा सुरू झाल्या चर्चा, त्या आतापर्यंत सुरूच आहेत. ह्या चर्चांमध्ये नेमकं तथ्य काय आहे? नाही, खरं तर म्हणजे राजकारणामध्ये अनेक चढउतार मी पाहिले, अनेक निर्णय घेतले, त्याच्यामध्ये काही निर्णय योग्य ठरले, काही चुकीचे ठरले. पण शेवटी काळाच्या या सगळ्या प्रवाहामध्ये किंवा राजकीय या सगळ्या जडणघडणीमध्ये या सगळ्या प्रसंगाला तितक्याच ताकदीनं मी सामोरं गेलेलो आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा काही निर्णय आपल्याला शेवटी करावे लागणार आहेत. कारण शेवटी कणकवली शहराचा विकास ह्याला सुद्धा तितकंच प्राधान्य आपण दिलं पाहिजे. जर आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकार, मंत्री, खासदार, आमदार यांची जर मदत त्या ठिकाणी मिळाली नाही तर ही विकासाची स्वप्न फक्त कागदावरच राहतील, ती पूर्ण होणार नाही. खरं आहे. आणि जर ही खऱ्या अर्थानं जे आपण लोकांना जे आपण आश्वासन दिलेलं आहे, लोकांची जी काही अपेक्षा आहे, जी लोकांनी आपल्यावर जबाबदारी दिली आहे, आणि त्यांच्या ज्या विकासाची ज्या स्वप्नांची जी पूर्तता आपल्याला जर करायची आहे तर काही निर्णय त्या ठिकाणी करावे लागतील. ते निर्णय कधी होतील, केव्हा होतील हा येणारा काळ ठरवेल. पण योग्य निर्णय हा त्या ठिकाणी मला करावा लागणार आहे. आणि शेवटी काही भूमिका आम्ही जे बजवत असतो ते जनतेच्या मनातल्या असतात आणि त्या व्हाव्यात असा आम्ही एक जो रेटा लावून धरतो त्यावेळीच एक वैचारिक एक त्याला एक वाद निर्माण होतो किंवा एक वेगवेगळी भूमिका होते. आणि त्या भूमिकेमुळे कधीतरी संदेश पारकर अनेक राजकारणी लोकांना सोपा वाटत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना तो आपला एक विरोधक आहे अशी प्रकारची एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी राहते. खरं तर ती लढाई आमची लोकांच्या हितासाठी असते किंवा लोकांच्या मनातल्या ज्या वेदना आहेत, भावना आहेत, त्याचं प्रतिनिधित्व किंवा त्याचं नेतृत्व किंवा त्याचा एक सामान्य जनतेचा आवाज म्हणून आपण त्या ठिकाणी कार्यरत असतो. आणि मग ती कुठंतरी जे सातत्यानं जे सत्तेमध्ये आहेत त्यांना ते कुठंतरी आपल्या हे विरोधात आहे असं काहीतरी त्या ठिकाणी वाटतं. आणि ते साहजिक आहे. पण ती भूमिका असते बाबा, आंबा बागायतदार, काजू बागायतदार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळावा, बरोबर आहे, पर्यावरणाला पूरक औष्णिक प्रकल्प या ठिकाणी पूरक उद्योग यावेत, पर्यावरणाला घातक अशा प्रकारचे प्रकल्प येऊ नये, ह्या ज्या काही सगळ्या म्हणजे कारण शेवटी सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. एकीकडे विकास व्हायला पाहिजे, एकीकडे महागाई, बेरोजगारी, विकास हे सगळे मुद्दे असताना त्या ठिकाणी थोडीशी आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. पण माझं म्हणणं की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला जो कच्चा माल आहे किंवा त्याच्यावर किंवा पर्यटनावर किंवा ते जे नैसर्गिक आहे त्याच्यावर जर आधारित आपण व्यवसाय उभे केले आणि तशा प्रकारचे रोजगार त्या ठिकाणी आपण निर्माण करू शकलो तर या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. पण काही गोष्टी ज्या असतात त्या लोकहिताच्या विरोधामध्ये असतात. पण सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी ते करण्यामध्ये त्या ठिकाणी जादा त्या ठिकाणी इंटरेस्ट असतो. आणि मग त्यावेळी कुठेतरी जनता आणि सत्ताधारी याच्यामध्ये जे अंतर होतं ते अंतर संवादातनं कमी होऊ शकतं. तुम्ही त्या ठिकाणी जनतेबरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जर तसे निर्णय केला तर लोकही स्वीकारू शकतील. पण कुठंतरी ते आपल्याला एक उदाहरण, एक एक्झाम्पल त्या ठिकाणी दाखवावं लागेल की आपण हे त्या ठिकाणी करतो, याच्यातनं हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास होणार आहे, हा आपण करणार आहोत. आणि हे जर आपण करू शकलो किंवा हे जर आपण जनतेला दाखवू शकलो आणि ह्या सगळ्यावरचा कंट्रोल आपण जर करू शकलो, कधी कधी कसं होतं आपण एखादी भूमिका त्याचे आपण विरोधही करत नाही आणि त्याला पाठिंबाही देत नाही आणि ते आपण स्वीकारतो, त्याच्यामुळे जिल्ह्याचं नुकसान होतं.
त्यामुळे कुठंतरी जे वाचतो जिल्ह्याच्या हिताचा निर्णय त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. हो. आणि जी जबाबदारी जशी आता मी नगराध्यक्ष म्हणून माझ्यावर दिली तशी अनेकांवर जबाबदारी जिल्हावासियांनी दिलेली आहे. त्यांच्याकडे जिल्ह्याचं नेतृत्व आहे, सगळ्यांकडे दिलेलं आहे. तर त्यांनी तसा विचार करून या जिल्ह्याचा विकास करावा की ज्याच्यामध्ये जनतेचा ठाम पाठिंबा आणि विश्वासार्हता ही हो. त्या नेतृत्वाबद्दल राहील आणि तशा प्रकारचा विकास जो जनतेच्या मनात आहे असा विकास केला तर त्या ठिकाणी उभं होऊ शकतं. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार पोटेन्शियल आहे, जे पर्यटनाच्या माध्यमातून आहे, अनेक व्यवसायाच्या माध्यमातून. इथं एक व्यापारी पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, मच्छीमार पण आहेत, शेतकरी पण आहेत, कर्मचारी वर्ग सुद्धा आहे, हो. मायनिंग सारखे मोठे व्यवसाय पण आहेत, अनेक आपल्याकडे पोर्ट्स आहेत. रेडी पोर्ट हो. होऊ शकतो, विजयदुर्ग पोर्ट चांगला होऊ शकतो. आपल्याकडे हिल स्टेशन्स आहेत, आंबोली आहे, दाजीपूर आपल्याला लागून आहे, हो. अनेक रेल्वे स्थानकं आहेत. जर आपण बघितलं तर सिंधुदुर्गाला निसर्गानं भरभरून दिलेलं आहे. नैसर्गिक साधन संपत्ती भरभरून आहे, निसर्गानं जे सौंदर्य दिलं ते भरभरून दिलं. याचा योग्य उपयोग जर मी सातत्यानं सांगतो, म्हणजे कदाचित हा मुलाखतीचा रोजचाच भाग होईल, पण गोवा राज्य जे आपल्याला पर्यटनाच्या जोरावर गोवा राज्याने आपली प्रगती केली. देशातला पर्यटक ते येतोच, पण परदेशी पर्यटक सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये हो. गोव्यामध्ये असतो. हो. आणि त्याच्यापेक्षा सुंदर हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. हो. आणि म्हणून तशा पद्धतीचं जर समजा आपण इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन जे जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न आहे ते विकासाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. फक्त ती तशा पद्धतीचं व्हिजन ही त्या ठिकाणी दृष्टी सगळ्याच नेत्यांमध्ये हवी. आणि प्रत्येकाने जर आत्मपरीक्षण करून जर त्या ठिकाणी हा विचार ठेवून सिंधुदुर्गाचं पुढचं भवितव्य पुढच्या 25 वर्षात हो. सिंधुदुर्ग जिल्हा हे जर भवितव्य ठेवून फ्युचर ठेवून जर काम केलं तर खरोखर चांगले रिझल्ट या माझ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मिळतील. आणि माझा जिल्हा सुद्धा म्हणजे सुशिक्षित आहे, बौद्धिक. आपण जेव्हा कोकणचा पॅटर्न म्हणतो हो. तेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षणामध्ये प्रथम क्रमांकावर असतो. हो. आणि गेली 11-12 वर्ष ते सातत्य त्यांनी टिकवलेलं आहे. हो. आणि म्हणून इथं येणारी जी नवी पिढी आहे त्याच्यामध्ये बौद्धिकता आहे, हुशारपणा आहे, हा अतिशय प्रचंड ठासून भरलेला आहे. त्यामुळे ठीक आहे, आता मागचा काळ कदाचित सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चुकीच्या पद्धतीने गेला असेल, पण येणारा पुढचा काळ हे तरुणांच्या हातामध्ये आहे, भविष्य आहे. ठीक आहे, कोण राजकारणामध्ये येत नाहीत पण तेही येतील. हो. आणि एक सुशिक्षित एक तरुणांची फळी ही या जिल्ह्याचं नेतृत्व भविष्यामध्ये त्या ठिकाणी करेल. त्याच्यामध्ये व्हिजन असेल, क्षमता असेल आणि ती हिंमत या माझ्या पुढच्या पिढीमध्ये मला त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून त्याला विश्वासात घेऊन ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा ही एक माफक अशा प्रकारची अपेक्षा एक माझा एक जिल्हावासी म्हणून आहे. भाई, एक मुद्दा विचारावा असा वाटतो. साधारण 1990चा तो काळ होता. त्या काळामध्ये खूप मोठा राजकीय संघर्ष तुमच्या वाट्याला आला. महाराष्ट्रातले खूप मोठे नेते, मातब्बर नेते नारायण राणे यांच्या विरुद्ध तुमचा संघर्ष सुरू होता. अगदी कणकवली नगरपंचायतीची जी पहिली निवडणूक होती 2003 सालची, तिथपर्यंत हा संघर्ष अगदी टोकाने सुरू होता. त्या आठवणी काय आहेत? नाही, खरं तर मी मगाशी म्हणालो की निवडणुका किंवा जी भूमिका असते एक वैचारिक असते, ही काही व्यक्तिगत भूमिका नसते. पण नेमका योगायोग असा झाला, मी 90-92च्या काळात मी कॉलेजमधनं बाहेर आलो राजकारणामध्ये आणि ते मुंबईवरनं चेंबूरमधनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले. तेही आपल्या राजकीय पुनर्वसनाची किंवा राजकीय भूमिकेची, आज ते एवढ्या मोठ्या पदावर पोचले आणि ती सुरुवात त्यावेळी केली. आणि त्याचवेळी मी त्या ठिकाणी त्यांच्या वैचारिक विरोधाच्या भूमिकेमध्ये होतो आणि त्यामुळे ती राजकीय टसल त्या ठिकाणी राहिली. आणि म्हणून त्याचे परिणाम ते होत गेले. आणि आज तो जो काळ 36 वर्षानंतर आज 2026 म्हणजे 1990च्या नंतरचा 2026 याच्यामधला जो काळ आहे, ही जे काय सगळ्या राजकारणातली सगळी जे उलतापालती आहे ह्या सगळ्या होत गेल्या. आणि त्यामुळे माझी काही लढाई कोणाशी व्यक्तिगत नव्हती, वैचारिक होती. त्यावेळी ते शिवसेनेचं नेतृत्व करत होते, आम्ही कुठेतरी काँग्रेसच्या विचाराचं नेतृत्व करत होतो. अशा लढाईमध्ये त्यावेळी तो समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता. जनता दल तेव्हा मधुदंड होते, बॅरिस्टर नाथ पै, अशी त्या ठिकाणी लढाई होती. त्याच दरम्यान काँग्रेस मेजर सुधीर सावंत काँग्रेसचे हे त्या ठिकाणी खासदार झाले. त्याचवेळी नारायण राणेंची एंट्री या मतदारसंघामध्ये झाली, ते आमदार झाले. म्हणजे त्यांनी मग आमदारांना झाल्यानंतर ते मंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, केंद्राचे मंत्री झाले, आज खासदार आहेत. आणि मग हा जो काय सगळा प्रवास आहे, या प्रवासामध्ये त्यावेळी
वैचारिक संघर्ष जो व्हायचा त्या संघर्षामध्ये त्याचं नेतृत्व आम्ही करायचो. त्या काळामध्ये आम्ही तरुण होतो त्यामुळे तो करायचो आणि त्यामुळे ती जी काही राजकीय संघर्ष जो राहिला तो वैचारिक संघर्ष होता आणि त्यामुळे तो टोकाचा होता. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की आजचा काळ आणि तो काळ फरक आहे. त्यावेळी निष्ठा असायची, पक्षाचं असायचं, विचारावर लोक अवलंबून असायचे, कार्यकर्त्याचं एक संघटन असायचं. आजची परिस्थिती बदलली आहे. आज नेतेच कन्फ्यूज आहे, समाजाच्या संवेदना त्या ठिकाणी गेल्या आहेत आणि या सगळ्यामध्ये ज्यांच्यावर जबाबदारी असते ते नेते ती जबाबदारी स्वीकारत नाही. त्यामुळे जो कार्यकर्ता पक्षासाठी मेहनत घेतो, जो पक्षासाठी पूर्ण लढाई स्वीकारतो, त्याच्या नशिबी त्या ठिकाणी फक्त पराभवच येतो आणि त्याचं वाढतं वय. त्यामुळे तो शेवटी कुठेतरी त्याला शेवटी कुटुंब विचारतं, समाज विचारतं, बाबा एवढं सगळं तू राजकारणामध्ये पदं भोगली, सगळं तुझं काय, तुझं पुढचं राजकीय भवितव्य काय. त्यावेळी त्याच्याकडे प्रश्नाचं उत्तर नव्हतं, कारण ह्याला जबाबदार नेते आहेत. नेत्यांनी कार्यकर्त्यांना कधी त्या ठिकाणी घडवलं नाही. त्यांना जर त्या ठिकाणी स्वतःच्या ताकदीवर घडवलं असतं तर आज ते कार्यकर्ते मोठे झाले असते आणि त्या कार्यकर्त्याच्या जोरावर ते नेतृत्व मोठं झालं असतं. पण उलटं झालं. त्यामुळे कार्यकर्ता संपत गेला आणि कार्यकर्ता संपत गेल्यामुळे पतन झालं आणि म्हणून आज समाजाच्या ज्या संवेदना आहेत त्या संवेदना गेलेल्या आहेत आणि त्याचबरोबर नेते कन्फ्यूज आहेत. म्हणजे आज एक विचार देत आहेत, संध्याकाळी ते कुठल्या पक्षात सांगता येणार नाही. आज जर सगळ्या राजकीय जिल्ह्यातल्या जर नेत्यांचा जर तुम्ही मागचा प्रवास पाहिला, मागील राजकीय प्रवास पाहिला, तर हाताच्या बोटावर मोजणे इतके फक्त निष्ठावंत दिसतील. बाकी सगळ्यांनी अनेक पक्ष त्या ठिकाणी बदललेले. पण काही लोकांनी पक्ष बदलले, त्यांचे निर्णय योग्य ठरले, त्यांना सत्तेची पदं मिळत गेली, ते आजही सत्तेमध्ये आहेत. काही लोकांनी निर्णय घेतले, काही ते चुकीचे ठरले, आज ते सत्तेपासून लांब आहेत किंवा वयोमानापासून किंवा याच्यापासून बाजूला सारलेले आहेत. आणि म्हणून आज माझं असं म्हणणं आहे की आज प्रत्येक जण या राजकारणामध्ये व्यक्तिगत फायदा त्या ठिकाणी बघतो. स्वतःचा फायदा त्या ठिकाणी राजकीय कसा होईल, माझ्या सगळ्या कामाला जी काही अधिकृत असतील अनधिकृत असतील त्याला कसा पाठिंबा राहील सत्तेचा, आणि मग माझं जीवन कसं सुखकर होईल, हा एक वेगळा मार्ग या सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येकानं निवडलेला आहे. आणि त्यामुळे आज राजकारणामध्ये जे बदल दिसत आहेत, जी परिस्थिती निर्माण झालेली, ही परिस्थिती पण कधी ना कधी या म्हणजे शेवटी प्रत्येक काळ असा राहत नाही. आम्ही 36 वर्ष झाली, आम्ही अनेक सत्ता बघितली, अनेक या जिल्ह्याचे राज्याचे मुख्यमंत्री झाले, अनेक मंत्री झाले, अनेक आपण बघितलेलं आहे. ते काय तळायात कोण नसतं. या ठिकाणी सातत्यानं बदल त्या ठिकाणी होत असतं आणि कधी ना कधी तो बदल शेवटी परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे बदल हा होतच असतो. पण जर त्यांनी चांगलं काम केलं, मिळालेल्या संधी मिळालेल्या माणसाने जर चांगलं काम केलं तर लोक परत सुद्धा संधी त्या ठिकाणी देऊ शकतात. आणि म्हणून त्याच्यासाठीचं जे आता जे गणित आहे निवडणुकीचं, हे गणित पूर्वीसारखं नाही, विचारावर, निष्ठेवर, पक्षावर नाही. आजची परिस्थिती फार बदल झालेला आहे. आज पैसा सगळ्यात महत्वाचा झालेला आहे, पॉवर महत्वाची झालेली आहे आणि तुम्ही काम किती करता, विकास किती करता याला काय महत्व राहिलेलं नाही. कारण शेवटी मतदार ज्यावेळी निवडणूक येतं त्यावेळी वेगळीच भूमिका मतदारांची असते आणि मग ते त्या एका दिवसामध्ये आपली भूमिका बदलतात आणि त्यामुळे परत 5 वर्ष तेच लोक परत सत्तेमध्ये पोहोचतात, हे चित्र आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, कणकवली शहराच्या या निवडणुकीच्या निकालाने मात्र आपण जिंकू शकतो हा एक विश्वास दिला आणि एक इतिहास, एक सोनेरी इतिहास, एक कणकवली पॅटर्न हा त्या निमित्तानं देशभर किंवा महाराष्ट्रभर त्या ठिकाणी जिल्हाभर त्या ठिकाणी गेला. आणि म्हणून या कणकवली शहराला एक वेगळं महत्व आहे. मी तुम्हाला सांगतो, कणकवली शहर एक राजकीय एक महत्वाचं केंद्र आहे. कणकवली शहर एक या जिल्ह्यातलं एक महत्वाचं व्यापारिक केंद्र आहे. कणकवली शहर एक भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे. स्वयंभू रवनाथाची भूमी असल्यामुळे हे एक आध्यात्मिक आणि धार्मिक त्या ठिकाणी केंद्र आहे. आणि कोकणचे गांधी आप्पासाहेब पटवर्धन यांची ही कर्मभूमी आहे आणि त्यामुळे त्याला तो सुद्धा एक वारसा आहे. आणि म्हणून ह्या सगळ्याच्या वारसामधनं या कणकवलीकडे जिल्ह्याचं नेतृत्व सातत्यानं कणकवलीकडेच काय येतं तर ते या कणकवलीच्या भूमीमधलं ती एक ताकद आहे, शक्ती आहे की कणकवलीमधला माणूस त्या ठिकाणी चांगलं काम करू शकतो. हा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी ही विश्वासार्हता बाळगते आणि तशा प्रकारची संधी त्या निमित्तानं देत असते. आणि म्हणून मी सांगतो की या राजकारणामध्ये, या सगळ्या चढ उतारामध्ये, जडणघडणीमध्ये हे सगळे जे निर्णय आहेत ते काय प्रत्येक निर्णय का मनासारखा होतो असं नसतं. कधी कधी काही निर्णय मनाच्या विरोधामध्ये सुद्धा त्या ठिकाणी होतात. जे आहे ते सत्य स्वीकारून आपण जर मेहनत केली
आणि लोकांचं प्रेम, विश्वास आणि आशीर्वाद मिळवला तर जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. हे माझ्या कालच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे जर आपण पाहिलं तर 12 दिवसापूर्वी, निवडणुकीच्या 12 दिवसापूर्वी, निवडणुकीच्या मध्ये जे आम्ही हे 12 दिवसामध्ये घडवलेलं, हो, म्हणजे कोणाला खरं वाटणार नाही नगरपालिका ही सत्ताधाऱ्यांच्या हातातनं जाऊन संदेश पारकरांच्या हातामध्ये जाईल, ही म्हणजे आजही त्यांना हे पटलेलं नाही किंवा खरोखर त्यांना हे थोडा वेळ भास होतो की आजही आपण सत्तेत आहोत. हे पण वास्तव आहे की लोकांनी हा बदल केला, परिवर्तन घडवलं आणि म्हणून जनता ही सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे हे राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचं भान ठेवलं पाहिजे, जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे आणि आपण जनतेचे सेवक आहोत, या जनतेचे विश्वस्त आहोत, ट्रस्टी आहोत, ही भावना सातत्यानं प्रत्येक राज्यकर्त्याच्या मनामध्ये राहिली पाहिजे. तशा प्रकारचं काम हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. भाई, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारावा असा वाटतोय. गेली 35 वर्ष तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात. कणकवली शहराचे तुम्ही जवळपास 15 वर्ष प्रथम नागरिक होता. सुरुवातीला सरपंच, त्यानंतर नगराध्यक्ष. त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पक्षांची महत्त्वाची पदं तुम्ही भूषवलेली आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तेव्हाचा काँग्रेस पक्ष आहे, सध्याचा शिवसेना पक्ष आहे, त्याचेही तुम्ही जिल्हा प्रमुख आहात. तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या विरोधात तुम्ही विधानसभा निवडणूकही लढवलेली होती. अलीकडे सुद्धा 2019मध्ये तुम्ही विधानसभा निवडणूक लढवली होती. माझा पुढचा प्रश्न हाच आहे की आता आमदारकीचे वेध लागतायत का? नाही, राजकारणामध्ये मी उतरलो त्यावेळी काही स्वप्न घेऊन, काही अपेक्षा घेऊन उतरलेलो आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी पूर्ण जरी झाल्या नसतील तरी माझा प्रयत्न आहे. आजही मला जर त्या ठिकाणी संधी मिळाली तर त्या मी संधीचं सोनं करू शकतो आणि माझी इच्छा आहे की मी नेतृत्व माझं महाराष्ट्राच्या विधानसभेत जावं किंवा त्या ठिकाणी म्हणजे मी म्हटलं तर असं लोकसभेत जावं, विधानसभेत जावं, कारण ती ताकद आहे. म्हणजे सगळ्या जिल्ह्यातल्या विषयांची माहिती मला आहे, अनुभव माझा आहे, दांडगा आहे आणि त्यामुळे मी ते प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडून जिल्ह्याची सेवा करू शकतो किंवा त्या जिल्ह्याला विकासाच्या प्रक्रियेत न्याय देऊ शकतो. पण हा माझा प्रयत्न आहे. कधी त्या ठिकाणी योग येईल आणि कधी घडेल किंवा होणार नाही हे येणारा काळ ठरवेल. पण माझी इच्छा आहे की सिंधुदुर्गाचं माझ्यासारखं एक नेतृत्व महाराष्ट्राच्या विधानसभेत, लोकसभेत जावं आणि तशा प्रकारचं नेतृत्व माझ्याकडनं व्हावं आणि या जिल्ह्याच्या विकासाला हातभार माझ्यातनं लागावा ही एक माझी इच्छा आहे. पण शेवटी सगळ्याच इच्छा मनातल्या पूर्ण होतात असं नाही. तो प्रयत्न माझा राहील. बघू कधी त्या ठिकाणी संधी येईल ती, कारण आपण एक मेहनत, ध्येय ठेवून आणि आत्मविश्वासाने जर काम केलं तर हेही घडू शकतं. असं काय म्हणजे अशक्य ते शक्य घडू शकतं, हे वास्तव आहे आणि म्हणून येणारा काळ त्या ठिकाणी ते ठरवेल. थोडीशी तुम्हालाही उत्सुकता याच्यामध्ये आहे, जनतेला पण आहे. बघू, पण आमचा प्रयत्न आहे की तशा दृष्टीनं आपण पावलं टाकण्याचा. तुमच्या सर्व राजकीय इच्छा, आकांक्षा पूर्ण होऊन देत, त्यासाठी तुम्हाला दीर्घायुष्य लाभून देत, यासाठी कोकसात लाईव्हच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. कोकणच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकसात लाईव्ह.